झाला रे? आजपासून मॉल मधली 29, 49, 99, 129 वाली फडतूस टी शर्ट घालणं बंद. आजपासून मी घालतले ब्रँडेड टी शर्ट. भारी अरे. काय किंमत? सांग सांग किंमत सांग माझी. किंमत फक्त 500 रुपये. 500 रुपये? 500? इतका मग? इतका स्वस्त? अरे माझी खरी किंमत सांग. गपरव, मिडल क्लास घरा, तुझ्या किमती एवढे घरात पैसे पण नाही देणे. तुझी खरी किंमत कळाली ना तर तुका ठेवतीत हय आणि माका काढतीत घराबाहेर. बरा बरा रवान दे. एक इन्स्ट्रक्शन सांग आता. हा आहे इन्स्ट्रक्शन. ह्या का नॉर्मल कपड्यावर ठेवायचा नाही. नाही. बरा. यूज वॉर्म वॉटर. म्हणजे काय? म्हणजे कोमट पाण्यात धुवायचा गो. हा बरा, कळला. तर तुमचा काय तर रवान दे. मी असतंय ना तर एका 200 रुपयाने झाडलं असतंय. भावाशी परत मिडल क्लास घर. अरे वा, काय भारी टी शर्ट असा. ब्रँडेडचा. हा स्ट्रेचेबल पण. चेक करून बघ. स्ट्रेचेबल, लॉंग लास्टिंग, कलर गया तो पैसा वापस. वा, मस्तच. थँक्यू. ए तुझी गर्लफ्रेंड पण मस्त. हा ए कपड्या सर्व नाही तर पिऊन टाकीन. शेट कसलं भारी टी शर्ट. हा ब्रँडेड. हा ते माका पण दे ना. भावाशी मी इतकं पण स्ट्रेचेबल नाही असं. हे बाबा तुका काय फाडूचा आहे काय? अरे बाबा गंमत केली रे, पण कसलं भारी टी शर्ट आहे. याचा भाव बी कोण आहे का? म्हणजे अरे म्हणजे डबल एक्सल, ट्रिपल एक्सल, 4XL, माका 5XL लागतं ना. अच्छा, आता दुकानात कळतला. हा काय, पण एकदम भारी टी शर्ट. हा मस्त. भावाशी माका डाऊट येतो याच्यावरती. ए चल येतो आम्ही. चल. आपल्या नशिबात रेडीमेड कपडेच नाहीत, नुसते शिवलेले. मरण दे तिच्या आईला. ए आहे काय रे? माझा टी शर्ट खाया तर बाहेर टाकलंय वाळत. आज माका फंक्शनला घालूच होता. अरे रोज तास टी शर्ट घालत असती या. मनान धुवून टाकलंय. हे बघ माझा ते फेवरेट टी शर्ट माकाच घालून जाऊचा. तू का वया तर बाहेर वाळत घातलंय. ता घे जा. सदिनाची नाटकी तुझी. त्या टी शर्ट टाका सोना. सोनाच हाता. खुळावलो आम्ही. सोन्या भावाशी तुका माझ्याशिवाय पर्याय नाही. हा चल रे, अंगावर सुकतलंय मी. हा चल. घे बाळा माझे. काय आला तुका? सगळी डिझाईन गेली रे. डोक्यावरचं तुरो पण गेलो. फिको झालंस. मेल्या वरीच झाला. हा डिझाईन का तशीच राहतली आणि आय पण सगळ्याला वागडात होता माका. काल मित्र पण तेच म्हणत होते. काय मेलो वर्षभर तेच कपडे मिरवता. या निक्या मेल्याकडे कपडेच नाही वाटतात. बरा आज काय जाऊचा. हा आजपासून आहे ना तू घरातच घालायच्या लायकीचं राहुलस. चल घराकडे राहू. निक्या माका बाहेर घेऊन चल ना. माका बाहेर घेऊन चल ना. माका बाहेर घेऊन चल ना. निक्या बाहेर ना भांडीवाली आरडता. या टी शर्ट जुना झाला आता. देऊन टाकती का? निक्या नाही, मी नाही जाऊचे. अरे माझी किंमत बादली एवढी करतस. मी त्या भांडीवाली वांगडा नाही जाऊचे. निक्या माका वाचव. निक्या माका उद्या घालून जाऊचा. आयुष्यभर ह्याच घालून मिरव. काय सोना जडला त्या का काय माहित. घेऊची माका लागतात. भावाशी उद्या बाहेर जाऊचा. खाई जाऊचा. हा पिकनिक, पार्टी, पब, सांग ना खाई जाऊचा. हा जाऊ दे तुका कळत. यस, माझो चार्म अजून पण. हा भावाशी फायनली माका बाहेर काढलंस. ए पण स्पेशल काय? हा आज स्पेशल ता बघ स्पेशल. तोंडाची मस्करी नाही काय. टी शर्ट घे. हळू हळू. काय स्ट्रेचेबल लॉंग लास्टिंग काय तुझा इलेस्टिकच कापतो. थांब. घे टी शर्ट घे. सोईन मेलेलो. ये भावाशी चल दुसरा टी शर्ट फाडू. ये हॅपी होली. निक्या माझ्या वागला बरोबर नाही केलंस रे. अजून पण बरं दिसतस रे. निक्या ऐक फक्त दोनदा दुःख सांग.
माझो चार्म परत येतलो. हा एक ब्रँडेड बारदान मिळतला. चल. निक्या निक्या नको, निक्या बारदान नको. अरे बारदान म्हणजे घरकटा निक्या. अरे बासमती खातो आपण, कसला खरकटा. चल.